सो आपण काल बघितलेले टाइप्स ऑफ कॉम्प्लेक्सिटी, त्याच्यामध्ये बघितलेले टाइम कॉम्प्लेक्सिटी अँड स्पेस कॉम्प्लेक्सिटी. तर टाइम कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय? आपण एखादं अल्गोरिदम केलेलं असतं, प्रोग्रामसाठी एखादं अल्गोरिदम केलेलं असतं, म्हणजे ते प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करतो. त्यासाठी आपल्याला किती टाइम लागणार आहे हे आपण तर बघितलेलं आपण. म्हणजे एखादं अल्गोरिदम केलेलं असतं आपण प्रोग्रामसाठी, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. मग ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी किती टाइम लागणार आहे किंवा किती स्टेप्स कराव्या लागणार आहेत, हे कशामध्ये येतं? आपलं टाइम कॉम्प्लेक्सिटी. तर त्याचा आपण फॉर्म्युला बघितलेला, टी ऑफ पी इज इक्वल टू सी प्लस टी पी इन्स्टन्स. म्हणजे टी म्हणजे काय? टाइम कॉम्प्लेक्सिटी. पी म्हणजे काय? प्रोग्राम. आणि सी म्हणजे काय? कंपाईल टाइम. आणि टी पी इन्स्टन्स म्हणजे रन टाइम. म्हणजे आपण याच्यामध्ये बघितलेलं, जे कोणताही प्रोग्राम रन करण्यापूर्वी आपण तो कंपाईल करतो. त्या कंपायलेशन मध्ये जेवढा टाइम लागेल याला काय म्हणायचं? कंपाईल टाइम. सो कंपायलेशन मध्ये काय काय होतं? म्हणजे प्रोग्रामचं आपण प्रत्येक लाईन्स, इन्स्ट्रक्शन्स, कोड हे काय आपण डिकोड करत असतो. डिकोड होतं. डिकोडिंग होण्यासाठी जेवढा टाइम लागतो त्याला म्हणतो आपण कंपायलेशन टाइम. कंपायलेशन टाइम समजलं. आणि टीपी इन्स्टन्स हे काय असतं? कंपायलेशन प्रोसेस नंतर ऍक्च्युअल टाइम, ऍक्च्युअल कोड एक्झिक्यूट होतं. जे आपलं ऍक्च्युअल कोड आहे ते एक्झिक्यूट करण्यासाठी जो टाइम लागतो त्याला काय म्हणायचं आपण? रन टाइम. रन टाइम म्हणजे प्रत्येक प्रोग्रामसाठी काय आहे? प्रत्येक प्रोग्रामसाठी डिफरंट असणार आहे, कारण त्याच्या इन्स्ट्रक्शन्स, त्याचं कोड हे प्रत्येक प्रोग्रामसाठी डिफरंट असतं. त्यामुळे त्याचं टाइम कॉम्प्लेक्सिटी पण कशी असणार आहे? डिफरंट. त्याचं रन टाइम पण वेगळं असणार आहे. नंतर बघितलेलं आपण स्पेस कॉम्प्लेक्सिटी. स्पेस कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय? इट इज डिफाईन्ड ॲज द अमाऊंट ऑफ स्पेस अँड मेमरी रिक्वायर्ड बाय अल्गोरिदम टू सॉल्व्ह दी प्रॉब्लेम. म्हणजे कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण एक अल्गोरिदम लिहितो. जसं की एक्झाम्पल मल्टिप्लिकेशनचं करायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला 2 नंबर्स घ्यावे लागतील. ते नंबर्स त्याच्यानंतर मग आपण त्याचा फॉर्म्युला यूज करून ते नंबर्स मल्टिप्लाय करणार. ते झालं, त्याच्यामध्ये काय काय टास्क परफॉर्म करणार आहात. म्हणजे एखादं व्हेरिएबल स्टोअर करण्यासाठी आपल्याला जी स्पेस लागते, ह्या सर्व स्पेस आपल्या स्पेस कॉम्प्लेक्सिटी मध्ये येतात. म्हणजे ऍक्च्युअल तुमच्या प्रोग्रामसाठी किती स्पेस तिथे रिक्वायर्ड आहे त्याचं कॅल्क्युलेशन स्पेस कॉम्प्लेक्सिटी मध्ये होतं. म्हणजे एखादं तुम्ही मल्टिप्लिकेशनचं आपण एक्झाम्पल बघितलेलं, तर मल्टिप्लिकेशन मध्ये आपण कोणत्या व्हॅल्यू स्टोअर करतो किंवा इनपुट म्हणून घेणार आहोत त्या व्हॅल्यू, प्लस त्याचं आपण हे करणार, म्हणजे ऍक्च्युअल त्याचा फॉर्म्युला आहे तो यूज करणार. म्हणजे मल्टिप्लाय करून तुमचे जे व्हॅल्यूज आहेत त्या तिथे आपल्याला पुट करावे लागतात. मग त्याचं मल्टिप्लिकेशन असेल ते तुमचं परफॉर्म होतं तिथे. आणि मग त्याच्या व्हॅल्यू आपण जेवढ्या व्हॅल्यू स्टोअर करतो ते तुमचं स्पेस कॉम्प्लेक्सिटी मध्ये येतं. सो याचा फॉर्म्युला आपण बघितलेला आहे, एस ऑफ पी इज इक्वल टू सी प्लस एस पी इन्स्टन्स. एस पी म्हणजे काय? स्पेस कॉम्प्लेक्सिटी ऑफ प्रोग्राम पी. सी हे फिक्स पार्ट असणार आहे. एस पी इन्स्टन्स म्हणजे व्हेरिएबल पार्ट. फिक्स पार्ट म्हणजे काय? ते चेंज होणार नाही. म्हणजे त्याच्या तुम्ही जे टास्क करणार आहात त्यांची जेवढी स्पेस लागणार आहे ती तेवढीच लागणार आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण कोडला स्टोअर करण्यासाठी जी स्पेस लागणार आहे ती फिक्स पार्ट होणार आहे. म्हणजे सी म्हणजे काय? इट इज फिक्स पार्ट. एसपी इन्स्टन्स म्हणजे काय? हे काय? व्हॅरी होत राहणार. म्हणजे तुम्ही जे व्हेरिएबल घेता त्याचे तुम्ही व्हॅल्यूज डिफरंट घेता, त्यानुसार ते डिफरंट येणार त्याचं, म्हणजे ते व्हॅरी होत राहणार. ओके. आणि एस ऑफ पी म्हणजे स्पेस कॉम्प्लेक्सिटी ऑफ प्रोग्राम पी. म्हणजे त्याच्यानंतर फायनल जी स्पेस आपली कॅल्क्युलेट होणार आहे ती स्पेस कॉम्प्लेक्सिटी असणार आहे. ओके. सो आपला नेक्स्ट पॉइंट आहे रनिंग टाइम अनालिसिस. सो व्हॉट इज रनिंग टाइम? व्हॉट इज रनिंग टाइम? रनिंग टाइम म्हणजे ऍक्च्युली काय? टोटल काउंट ऑफ प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स. रनिंग टाइम म्हणजे काय? तर टोटल काउंट ऑफ प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स. तर इट इज the process of determining how processing time increases as the size of the problem input size increases. Input size is the number of elements in the input and depending on the problem type.
The input may be of different types. The following are the common types of inputs. कोणते कोणते आहेत त्याचे टाइप्स? साइज ऑफ एन अरे, पॉलिनॉमियल डिग्री, नंबर ऑफ एलिमेंट्स इन अ मॅट्रिक्स. नेक्स्ट आहे नंबर ऑफ बिट्स इन द बायनरी रिप्रेझेंटेशन ऑफ द इनपुट. लास्ट आहे व्हर्टायसेस अँड एजेस इन द ग्राफ. तर कोणते कोणते आहेत बघितले आपण त्याचे टाइप्स. रनिंग टाइम म्हणजे ऍक्च्युअली काय आहे हे समजून घेऊया. इट इज टोटल काउंट ऑफ प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स. मग हे प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स म्हणजे काय? Primitive operations are basic computations performed by an algorithm. Examples are evaluating an expression, assigning a value to a variable, indexing into an array, calling a method, returning from a method, etc. They are easily identifiable in pseudocode and largely independent from the programming language. To assign an identifier to an object. Next, I to determine the object associated with an identifier. Third, I had to perform an arithmetic operations, for example, adding two numbers. Next, I had to compare two numbers using index to access a single element of Python list. Next, I had to call a function, and last to return from a function. म्हणजे हे त्याचे आपल्याला प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स म्हणजे काय ते बघूया. तर इट इज टोटल काउंट ऑफ प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स म्हणजे काय? तर ऑल दी लो लेवल ऑपरेशन्स ऑफ एन अल्गोरिदम आर बेसिकली कॉल्ड प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स. म्हणजे ज्या काही तुम्ही व्हॅल्यू असाइन करता, लाईक इज इक्वल टू हे साइन यूज करता, अरिथमेटिक ऑपरेशन्स, लॉजिकल ऑपरेशन्स, हे ऑल दीज आर यामध्ये कसं कंट्रोल स्ट्रक्चर लाईक फॉर लूप, इफ वगैरे जे आपण यूज करतो याला काय म्हणायचं? लो लेवल ऑपरेशन्स. या सर्व काय आहेत? लो लेवल ऑपरेशन्स. इट इज टोटल काउंटिंग इन टर्म ऑफ एनी कॉस्ट इज ऍक्च्युअली कॉल्ड युअर रनिंग टाइम. म्हणजे आता बघूया त्याच्यामध्ये काय आहेत तर ते प्रिमिटिव्ह ऑपरेशन्सला कसं कॅल्क्युलेट करायचं. प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स आपण बघितलं त्याला कसं कॅल्क्युलेट करायचं. तर त्याचे दोन फॅक्टर्स आहेत प्रिमिटिव्ह ऑपरेशनचे. फॅक्टर्स त्याचा फर्स्ट फॅक्टर आहे बेंच मार्किंग and second आहे काउंटिंग ऑपरेशन्स. तर प्रिमिटिव्ह ऑपरेशनला कसं कॅल्क्युलेट करायचं त्यासाठी कोणते कोणते दोन फॅक्टर्स आहेत? बेंच मार्किंग अँड काउंटिंग ऑपरेशन. सो पहिले आपण फॅक्टर बघूया. कोणते कोणते फॅक्टर आहेत ते बेंच मार्किंग. मग हे बेंच मार्किंग ऍक्च्युअली काय आहे ते बघूया. बेंच मार्किंगची जो डेफिनेशन बघितली तर इट इज अ समथिंग विच इज रिलेटेड विथ प्रॉब्लेम अँड इन्स्टन्सेस. सो मग प्रॉब्लेम अँड इन्स्टन्सेस काय आहे? सपोज एक्झाम्पल बघूया. त्याचं मल्टिप्लाय करायचं आपल्याला. समजा दोन नंबर्स मल्टिप्लाय करायचे आहेत. मल्टिप्लाय टू नंबर्स. समजा आपण इथे 18 मल्टिप्लाय बाय 18/7 घेतला. 18/7 जर घेतला आपण तर इथे पाहिलं आपण मल्टिप्लिकेशन काय आहे ते आपला प्रॉब्लेम आहे. 18/17 आपल्याला मल्टिप्लाय करायचं हे आपलं प्रॉब्लेम झालं. मग
तर तुम्ही ह्याला काय म्हणू शकता, 18 आणि 7 ला काय म्हणू शकता तुम्ही, इन्स्टन्सेस. म्हणजे तुम्ही या दोन्ही इन्स्टन्सेस घेऊन मग हे मल्टिप्लाय करणार आहात. मग जे आपल्याला जे सोल्युशन मिळणार आहे ते तुमचं रिझल्ट असणार आहे. या प्रॉब्लेमचं आपल्याला रिझल्ट त्याचं मल्टिप्लिकेशन करून जे आपल्याला आन्सर मिळेल ते ह्याचं सोल्युशन असणार आहे. म्हणजे काय, तर तुम्ही मल्टिप्लिकेशनचं बोलत असतात तर मल्टिप्लिकेशन हे ऑपरेशन आपण करण्यासाठी तुमच्याकडे इन्स्टन्सेस लागणार आहेत. म्हणजे इन्स्टन्सेस बघितले 18 आणि 7 काय आहे, इन्स्टन्सेस आहेत. जर आपण याला बघितलं तर बेटर वे मध्ये बघितलं तर ए प्रॉब्लेम कॅन हॅव मेनी इन्स्टन्सेस, मीन्स प्रॉब्लेम ऑल अबाउट अल्गोरिदम अँड अल्गोरिदम इज ऑल अबाउट कॅन हॅव मेनी इनपुट्स. म्हणजे आपण इथे 18 and 7 हे इन्स्टन्सेस घेतले, पण आपल्याला जर दुसरं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं असेल तर आपण हे चेंज करू शकतो. हे इन्स्टन्सेस काय आहेत आपले, चेंज होणार आहेत. म्हणजे आपल्या अल्गोरिदमची इफिशियन्सी जेव्हा चांगली असेल तेव्हा आपला अल्गोरिदम काय असणार आहे, परफेक्ट असणार आहे. बट इनपुट जेव्हा इनफायनाईट असतात तेव्हा आपण ऍक्च्युअली काय करणार आहोत, देन वी कॅन सेट इन्स्टन्स ऑर डोमेन ऑफ इन्स्टन्स. यांच्या बेसिसवर आपण एखाद्या अल्गोरिदमला अनालिसिस करतो. पण जेव्हा आपण सेट ऑफ इन्स्टन्सेस बघतो, कोणत्याही इन्स्टन्सचं ग्रुप रेडी करतो, यालाच काय म्हणायचं, बेंचमार्किंग. म्हणजे आपण ऍक्च्युली काय करतो, आपण जे अल्गोरिदम करतो त्यासाठी आपण इनफायनाईट नंबर घेतो. तर हे झालं आपलं बेंचमार्किंग. आणि सेकंड फॅक्टर आहे आपलं काउंटिंग ऑपरेशन. काउंटिंग ऑपरेशन म्हणजे काय, ऑपरेशन काउंटचं ऍक्च्युअल मिनिंग काय आहे, जे ऑपरेशन काउंट डिपेंड्स ऑन नंबर ऑफ इनपुट. ऑपरेशन्स काउंट डिपेंड ऑन नंबर ऑफ इनपुट्स. फॉर एक्झाम्पल, त्याचं एक्झाम्पल बघूया आपण. एक्झाम्पल, समजा आपण इथे काय करायचंय, व्हॅल्यू डिक्लेअर करायचं. डिक्लेअर ए बी अँड सी. मग ए बी सी आपण डिक्लेअर केलं, पण ह्याचं काउंट किती असणार आहे, ह्याचं काउंट काय असणार आहे, तर 0 काउंट करणार आहे ते. नंतर आपण हे ए अँड बी आहे ते रीड करून घेऊया. रीड ए बी. मग ह्याचं काउंट काय असणार आहे, ह्याचं काउंट काय असणार आहे, काउंट 1 असणार आहे. नेक्स्ट आपण त्याचं नंतर फॉर्म्युला टाकणार आहोत. आपल्याला समजा काय आपल्याला ऑपरेशन्स परफॉर्म करायचे असतील तर सी इज इक्वल टू ए प्लस बी, सी इज इक्वल टू ए प्लस बी. मग ह्याचं काउंट काय असणार आहे, ह्याचं काउंट काय असणार आहे, तर 1 असणार आहे. नंतर मग आपण हे प्रिंट करणार. ही व्हॅल्यू आहे आपल्याला ती प्रिंट करायची, प्रिंट सी. मग ह्याचं परत काउंट काय असणार आहे, ह्याचं पण काउंट काय असणार आहे, 1. हे झालं ह्याचं काउंट. मग आता आपल्याला ह्याचं टोटल काउंट बघायला गेलो, टोटल काउंट काय असणार आहे याचं, 3. 1 1 1. पूर्ण प्रोग्रामचा आपल्याला टोटल काउंट काय असणार आहे, 3. म्हणजे ह्याचं रन टाइम काय झालं, रन टाइम इज इक्वल टू 3. तर हे झालं ह्याचं रन टाइम. सो हे झालं रनिंग टाइम. आता रनिंग टाइम ऑफ अल्गोरिदम्स काय, the running time of an algorithm for a specific input depends on the number of operations executed. The greater the number of operations, the longer the running time of an algorithm. We usually want to know how many operations an algorithm will execute in proportion to the size of its input, which we will call n. What is the ratio of the running time of insertion sort to the size of the input? To answer these questions we need to examine the algorithm. म्हणजे काय, आपलं रनिंग टाइम काय असणार आहे अल्गोरिदमचं, तुमचे ऑपरेशन जेवढे ग्रेटर असणार आहेत तेवढं तुमचं रनिंग टाइम ग्रेटर असणार आहे. तुमचे ऑपरेशन जेवढे कमी असणार आहेत तेवढं तुमचं रनिंग टाइम कमी असणार आहे. आणि प्लस इट इज त्याच्या साईजवर डिपेंड करते, काय काय साईज, त्याची साईज कशी आहे, कमी आहे जास्त आहे त्याच्यावरून तुमचं ते
ऑपरेशनचं रनिंग टाइम ठरवलं जात आहे. The operations, basic operations, knowing the cost of basic operations help to calculate the overall running time of an algorithm. The table below show the list of basic operations along with their running time. The list not by any means provides a comprehensive list of all the operations, but इथे कोणते कोणते ऑपरेशन्स दिलेले आहेत. इंटीजर ऍड सबट्रॅक्ट, तर त्यांचं रनिंग टाइम असणार आहे 1 1. इंटीजर मल्टिप्लाय डिवाइड, त्याचं त्या ऑपरेशनचं रनिंग टाइम असणार आहे 1 1. फ्लोट ऍड सबट्रॅक्ट, त्याचं पण रनिंग टाइम असणार आहे 1 1. फ्लोट मल्टिप्लाय व डिवाइड ऑपरेशनचं त्याचं रनिंग टाइम असणार आहे 1 1. तर असे काही ऑपरेशन असणार आहेत. परत असाइनमेंट ऑपरेशन्स, त्याच्यासाठी पण 1 1. लॉजिकल ऑपरेटर्स म्हणजे ग्रेटर दॅन, लेस दॅन, ग्रेटर दॅन और इक्वल टू, लेस दॅन और इक्वल टू एक्सेट्रा, याचं पण आपल्याला रनिंग टाइम असणार आहे 1. अरे ऍक्सेस, अरे लेंथ, 1 डायमेन्शनल अरे अलोकेशन, 2 डायमेन्शनल अरे अलोकेशन, सबस्ट्रिंग एक्स्ट्रॅक्शन्स. तर हे असे इथे ऑपरेशन्स आहेत. हाऊ टू कम्पेअर अल्गोरिथम्स, हे झालं आपलं running time analysis. How to compare algorithms? To compare algorithms, let us define a few objective measures. Execution time, not a good measure, as execution times are specific to a particular computer. म्हणजे एक्झिक्यूट करायचा टाइम असेल ते तुमचं डिफरंट असणार आहे. नंबर ऑफ स्टेटमेंट्स एक्झिक्युटेड, नॉट अ गुड मेजर, सिन्स द नंबर ऑफ स्टेटमेंट्स varies with the programming language as well as the style of the individual programmer. तुमचं स्टेटमेंट, तुम्ही प्रोग्राम मध्ये कोणत्या स्टेटमेंट इन्क्लूड केलेला आहे त्याच्यावरून तुमचं ते टाइम ठरणार आहे, किती टाइम लागणार आहे त्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या एक्झिक्यूट होण्यासाठी. आयडियल सोल्युशन, let us assume that we express the running time of a given algorithm as a function of the input size n, that is f of n, and compare these different functions corresponding to running times. This kind of comparison is independent of machine time, programming style, etc. तर हे झालं आपलं रनिंग टाइम अनालिसिस. तर आपण आज बघितलं व्हॉट इज रनिंग टाइम, तर त्याचे फॅक्टर्स बघितले, बेंचमार्किंग, त्याचे फॅक्टर्स बघितले आपण. फॅक्टर्स बघितले, बेंचमार्किंग अँड काउंटिंग ऑपरेशन्स, त्याचं आपण एक्झाम्पल बघितलं. ते डिक्लेअर केल्यावर त्याच्यासाठी आपल्याला जे रन टाइम किती भेटतो आपल्याला त्याच्यातून. त्याचे आपण प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स बघितले, प्रिमिटिव्ह ऑपरेशन्स म्हणजे काय हे बघितलं. सो व्हाय द अनालिसिस ऑफ अल्गोरिथम, आपल्याला अनालिसिस का करायचं असतं अल्गोरिथम. टू गो फ्रॉम सिटी ए टू सिटी बी, एक्झाम्पल दिलेलं आहे. देअर कॅन बी मेनी वेज टू अकम्प्लिशिंग धिस, बाय फ्लाईट, बाय बस, बाय ट्रेन अँड ऑल्सो बाय बायसिकल. म्हणजे आपण कोणते तिथे आपण व्हेकल्स यूज करू शकतो, कोणत्या थ्रू आपण तिथे जाऊ शकतो. डिपेंडिंग ऑन द अवेलेबिलिटी अँड कन्व्हिनियन्स वी चूज द वन दॅट सूट अस. म्हणजे आपल्याला कोणतं कन्व्हिनियंट आहे आपण ते एखादं सूट करतो. Similarly, in computer science, multiple algorithms are available for solving the same problem. For example, a sorting problem has many algorithms like insertion sort, selection sort, quick sort, and many more. Algorithm analysis help us to determine which algorithm is most efficient in terms of टाइम अँड स्पेस कंझ्युम. म्हणजे आपण अनालिसिस का करतो अल्गोरिथमचं, तर आपण बघतोय खूप साऱ्या आपल्याकडे वेज असतात. म्हणजे आपण कोणत्या थ्रू ते पोहोचू शकतो. म्हणजे वेगवेगळे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करू शकतो, टेक्निक्स यूज करू शकतो. या थ्रू आपल्याला ते कळतं. म्हणजे आपण इझिली डेस्टिनेशन पर्यंत पोहोचायचं असेल तर आपण इझिली म्हणजे सिंपल वेने कोणता सिंपल वे यूज करू शकतो यासाठी आपल्याला अनालाइज करायची गरज असते. Goal of the analysis of algorithm. The goal of the analysis of algorithm is to compare algorithms mainly in terms of running time, but also in terms of other factors, that is memory, developer efforts. त्याचं गोल काय असणार आहे, त्याचं रनिंग टाइम. रनिंग टाइम हे तुमचं
तुमच्या सोल्युशन वरती डिपेंड करते. म्हणजे तुमचे प्रोग्राम्स जेवढे लेंदी तेवढं तुमचं रनिंग टाइम जास्त असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कोणतं टेक्निक्स यूज करताय, कोणते तुम्ही त्याच्यामध्ये मेथड्स यूज करताय, हे सर्व तुमचं अल्गोरिदम त्याच्यावरती डिपेंड करते त्याचं रनिंग टाइम. आणि त्याचे फॅक्टर्स मेमरी, डेव्हलपर एफर्ट्स, तुम्ही त्याच्यामध्ये किती मेमरी यूज करताय, किती स्पेस तुम्हाला लागणार आहे त्या अल्गोरिदम साठी. ओके, हे झालं आपलं रनिंग टाइम अनालिसिस अँड हाऊ टू कम्पेअर अल्गोरिदम्स. आपण नेक्स्ट पॉइंटला बघूया. नेक्स्ट आपलं पॉइंट बघूया, what is rate of growth. The rate at which the running time increases as a function of input is called rate of growth. Let us assume that you can go to a shop to buy a car and a bicycle. If your friend sees you there and ask what you are buying, then the general you say buying a car. This is because the cost of the car is high compared to the cost of the bicycle. म्हणजे इथे त्यांनी एक एक्झाम्पल दिलेलं आहे. तुम्ही ग्रोथ, रेट ऑफ ग्रोथ कसं चेक करायचं. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहेत आपले कॉमनली यूज रेट ऑफ ग्रोथ. हे आपण नेक्स्ट पॉइंट मध्ये, नेक्स्ट चॅप्टर मध्ये बघूया. टाइप्स ऑफ अनालिसिस, आपण अनालिसिस बघितलं, त्याचे केसेस बघूया. वर्स्ट केस आहे, बेस्ट केस आहे, ऍव्हरेज केस आहे. टाइप्स ऑफ अनालिसिस, टू अनालाइज द गिवन अल्गोरिदम वी नीड टू नो with which inputs the algorithm takes less time performing well and with which inputs the algorithm takes a long time. We have already seen that the algorithm can be represented in the form of an expression. That means we represent the algorithm with multiple expressions, one for the case where it takes less time and another for the case where it takes more time. म्हणजे आपण जे अल्गोरिदम करतो त्याच्यामधून आपण कोणत्या कोणत्या मेथड्स यूज करतो त्याच्यावरून आपलं ते कॅल्क्युलेशन होत असतं. इन जनरल द फर्स्ट केस इज कॉल्ड द बेस्ट केस अँड द सेकंड केस इज कॉल्ड द वर्स्ट केस for the algorithm. To analyze the algorithm, we need some kinds of syntax, and that forms the base for asymptotic analysis or notations. There are three types of analysis. First case आहे त्याची worst case, defines the input for which the algorithm takes a long time. Input is the one for which the algorithm runs the slowest. म्हणजे तुम्ही अल्गोरिदम मध्ये जेवढं काही इनपुट घेणार आहे त्याच्यावरून तुमचं ते टाइम लॉंग होणार. इट इज अ वर्स्ट केस. मग त्याचं त्यामुळे अल्गोरिदमचं रनिंग टाइम काय होणार आहे, स्लो होणार आहे. रनिंग टाइम त्याचं इन्क्रीज होणार आहे. बेस्ट केस काय, डिफाइन्स द इनपुट फॉर विच द अल्गोरिदम टेक्स द लिस्ट टाइम. म्हणजे कमी टाइम जर तुमचं अल्गोरिदम घेत असेल, इट इज द बेस्ट केस. इनपुट इज द वन फॉर विच द अल्गोरिदम रन्स द फास्टेस्ट. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये जर इनपुट मध्ये कमी व्हॅल्यूज घेतलात तर तुमचं रनिंग टाइम कसं होणार आहे, फास्ट होणार आहे. अँड नेक्स्ट आहे ऍव्हरेज केस. इट प्रोव्हाइड्स अ प्रेडिक्शन अबाउट द रनिंग टाइम ऑफ द अल्गोरिदम. नेक्स्ट अज्युम्स दॅट द इनपुट इज रॅन्डम. ऍव्हरेज मध्ये तुमचं म्हणजे ठीक आहे, मिडल थोडे कमी करून तुम्ही त्याच्यामध्ये इनपुट्स घेऊ शकता. हे तुमचं ऍव्हरेज केस मध्ये येणार आहे. सो आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. नेक्स्ट लेक्चरला बघूया आपण असिम्प्टोटिक नोटेशन, बिगो नोटेशन अँड ऑल.